नमस्कार मित्रांनो, मी शंभूराज खामकर तुमचं स्वागत करतोय निफ्टी बँक निफ्टी आणि फिन निफ्टीच्या पोस्ट मार्केट तसेच वीकली अनालिसिसमध्ये। मित्रांनो, आजचा व्हिडिओ मी थोडा डीपमध्ये बनवतोय, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ पहा जर तुम्हाला इन डिटेलमध्ये शिकायचं असेल तर। लक्षात ठेवा, मार्केट आपण काल पाहिलं होतं की करेक्शन आहे याच्यामध्ये, परंतु मार्केटमध्ये आता आपल्याला इथे थोडे सेलिंगचे पण संकेत मिळत आहेत, बरोबर ना। मग आता ह्या कंडिशन्समध्ये आपल्याला काय करायचंय, निफ्टी बँक निफ्टी किंवा असू द्या फिन निफ्टी, या सगळी चर्चा करूया। सुरुवात करतोय निफ्टीपासून। पहिल्यांदा पाहू आपण विकली कॅन्डल्स। विकलीमध्ये जर पाहायला गेलं तर मागच्या वीकमध्ये आपण बोललो होतो की पुढच्या वीकमध्ये करेक्शन येऊ शकतं। जे अगदीच नवीन आहेत चॅनलवर, पहिल्यांदाच व्हिडिओ बघतायत, त्यांनी सर्वप्रथम मागच्या व्हिडिओ पण बॅलन्सला पहा, कारण तुम्ही फक्त 2 ते 3 महिने सगळा व्हिडिओ पाहिला तर तुम्ही एकदम भारी अनालिसिस करू शकता, याची मी 100% गॅरंटी देतो। त्यामुळे आता लक्षात ठेवा, याच्यामध्ये ह्या गोष्टी तुम्हाला मिळवण्यासाठी पहिल्यांदा सबस्क्राईब करा पुढे जाण्याआधी, कारण बरेच लोक व्हिडिओ दिसत नाही असे कमेंट करतात, कारण त्यांनी सबस्क्राईब नसतं केलेलं। आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे आमच्या अपडेट्स तुम्हाला क्विक येतात व्हिडिओ टाकल्या। आता इथे कंडिशन अशी की डोजी फॉर्मेशन आहे, याचा अर्थ कॉशियस राहायचे अपसाईड वाल्यांनी। ज्यांच्या पण बुलिश पोझिशन असतील त्यांच्यासाठी थोडी धोक्याची घंटा आहे इथे। पाहूया सोमवारच्या टाईमफ्रेमला काय करायचं आहे छोट्या टाईमफ्रेमला। तर इथे बघा, मी मोस्टली 3 लेवल देण्यास तुम्हाला आता इथे प्रयत्न करेल। नॉर्मली जर कंडिशन्समध्ये आपण पाहायला गेलो इथे तर 19,646 म्हणजे 650 रेंजमध्ये क्लोजिंग आहे। 19,700 जर समजा सोमवारी मार्केट पॉझिटिव्ह ओपनिंग देते नॉर्मली, तर तो 19,710 जाण्याचा पहिला प्रयत्न करेल। 19,710 आसपास थोडं सेलिंग येईल किंवा चुकून गॅप अप इथे देईल आणि इथून तो पुन्हा पडू शकतो पहिल्या सिनेरिओ। जर समजा त्याने 19,700 ब्रेक केला तर तो डायरेक्ट तुम्हाला 19,860 स्टेप बाय स्टेप घेऊन जाईल, म्हणजे इथे तुम्हाला थोडा लॉंग करता येईल। नॉर्मली 50-100 पॉईंटच्या रेंजमध्ये प्रॉफिट बुक करून बाहेर पडायचे। दुसरी गोष्ट, सेलर्स कुठे ऍक्टिव्ह होतील। नॉर्मली 19,600 हा पहिला ट्रिगर पॉईंट असेल सेलरचा, त्याच्याखाली सेलिंग प्रेशर क्रिएट होणार। 19,560 स्ट्रॉंग कन्फर्मेशन मिळेल, तिथे सपोर्ट झोन आहे, परंतु तो जर ब्रेक केला ना अर्ध्या तासापेक्षा जास्त जर खाली स्पॉट राहतोय तर इथे तुम्हाला स्पूट साईडला चांगली एंट्री मिळेल। इथे तुम्ही कमीत कमी 50 ते 100 पॉईंट कॅच करू शकता। बँक निफ्टीच्या विकली कॅन्डल्समध्ये जर मी पाहायला गेलो तर थोडा इन्साइडर बार तो बनवतोय आणि अपेक्षेप्रमाणे त्याच्यामध्ये थोडं सेलिंग येते वीकमध्ये केल्या अनालिसिसनुसार। मागच्या वीकमध्ये आपल्याला असं वाटलेलं की तो थोडा बुलिश राहील, मागच्या वीकमध्ये आपण बँक निफ्टीबाबत थोडा बुलिश होतो, परंतु ह्या वीकमध्ये तो त्याच्यावरती नाही जाऊ शकला। मग आपण थोडं तेजीला इथे आपण बोलतोय की थोडं बाहेर पडावं। जर सोमवारच्या ट्रेडचा विचार करत आहात तर मला असं वाटतं याच्यामध्ये बघा महत्त्वपूर्ण लेवल्स आहेत इथे। पहिली कंडिशन, सोमवारी मार्केट जर पॉझिटिव्ह ओपन झालं तर सगळ्यात आधी 45,650 क्विक हर्डल असेल मार्केटला, रेजिस्टन्स म्हणून काम करेल। याच्यावरती जर तो ब्रेक केला तर 45,900 जाईल, आणि 45,900 वर जर त्याने ब्रेक केले लेवल तर 46,300 जाईल। ओके, तर हे स्टेप्स देतोय। एकदम मार्केट 46,300 रॅली मिळणार नाही, तो स्टेप बाय स्टेप जाईल। आणि तुम्ही पाहता की कशा पद्धतीने आम्ही जे काही लेवल्स देतो त्या पूर्णपणे मार्केट फॉलो करतं, कारण हा आमचा अनुभव आहे, काही मोठी गोष्ट नाहीये। तुम्हालाही जमेल त्यासाठी टेलिग्राम पण जॉईन करा, कारण तिथे तुम्हाला इन डिटेलमध्ये कमेंट्री येणार आहे सकाळी सकाळी काय करायचं मार्केटमध्ये त्याविषयी। ओके, तर इथे तुमची 45,650 वर अपसाईडची ऍक्टिव्ह होईल पोझिशन। आता तुम्हाला डाऊन साईडला कुठे बसायचंय, पुटवाल्यांसाठी 45,240 एक इम्पॉर्टंट पॉईंट आहे। त्याच्याखाली पुट बायर्स ऍक्टिव्ह होतील, इथे सेलर्स ऍक्टिव्ह होतील, की जो नॉर्मली मार्केटला 45,240 पासून 44,600 रेंजमध्ये घेऊन जातील स्टेप बाय स्टेप। फक्त इथे मला असं वाटतं की जोरदार सेलिंग मिळेल, ज्या पद्धतीने ते सेल झालेत तेवढ्या फ्रेशरमध्ये ते तिथे सेल करू शकतात। ओके, तर हा पॉईंट राहू द्या लक्षात। फिन निफ्टीकडे जाऊया पटकन। फिन निफ्टीची कंडिशन पण सेम आहे बँक निफ्टीप्रमाणे, थोडी बिअरिश कॅन्डल बनतीये, थोडं कॉशियस राहायचंय पुढच्या वीकमध्ये, जोपर्यंत मागच्या दोन्ही वीकचा कॅन्डल ब्रेक करून तो वरच्या दिशेने जात नाही। तर सोमवारी काय करायचं बघूया। सोमवारची कंडिशन आपण इथे पाहायला गेलो तर 20,200 खाली स्पॉट जात नाही, तोपर्यंत कुठलीही सेलिंग करायचं नाहीये। पुटवाल्यांनी त्याच्या खालीच पुटच्या पोझिशन घ्यायच्या, आणि 50-100 पॉईंट जर फॉल मिळाला तर प्रॉफिट बुक करून पण हळूहळू बाहेर पडायचं, कारण जास्त थांबण्यात अर्थ नाही। ऑप्शन बायर जास्त थांबल्यामुळे लॉसमध्ये जातो। ओके, तर जे मिळतंय ते घेऊन बाहेर पडा। आता महत्वाची गोष्ट, अपसाईडला एंट्री 20,350 वर फिन निफ्टीच्या स्पॉटमध्ये तुम्हाला एंट्री दाखवेल। तिथून तुम्ही विचार करा की थोडं वर जायचा, पहिल्यांदा तुम्हाला रेजिस्टन्स लागेल 20,450 ते 60 रेंजमध्ये, आणि तो जर ब्रेक केला तरच तो 20,650 कडे जाईल जोरदार। ओके,
ही मोमेंटम जोरदार असेल, ह्या रॅली छोट्या छोट्या असतील, याचा खालचा फॉल 20,200 जोरदार असेल. तर अशा पद्धतीने होतं निफ्टी बँक निफ्टी फिन निफ्टीचं डेली वीकली आणि डिटेल अनालिसिस. पूर्णपणे फॉलो करा मित्रांनो, कारण एवढं इफेक्टिव्ह वेनं आम्ही तुम्हाला देतोय, कारण आम्हाला वाटतं की तुम्हाला जमावं. आणि तुम्हाला अशा पद्धतीने आणखीन समोरासमोर शिकायचं असेल तर 12 ऑगस्ट रोजी आम्ही कोल्हापुरामध्ये येतोय, जिथे तुमचा 3 तासाचा मनी ब्लूप्रिंट नावाचा प्रोग्राम आहे, जिथे तुम्हाला अशा गोष्टी शिकता येणार आहेत स्ट्रॅटजी. आणि दुसऱ्या दिवशी अर्थात 13 ऑगस्टला पुण्यामध्ये असेल संध्याकाळी 5 ते 8 वेळेमध्ये. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दोन्ही पण लिंक आहेत, आजच सीट कन्फर्म करा, नगण्य अमाऊंट असते, जेणेकरून तुम्हाला बऱ्याच गोष्टी डिटेलमध्ये शिकता येतील यासारख्याच. आता 4 स्टॉकची माहिती तुम्हाला देतोय, स्टडी पर्पजसाठी ही माहिती आम्ही तुम्हाला शेअर करतोय. पहिला स्टॉक असेल HDFC AMC, याच्यामध्ये 2535 रुपयांना आजचा भाव क्लोज आहे, 2541 वरती याच्यावर लक्ष ठेवा, बायर्स ऍक्टिव्ह होतील. 2 नंबरचा स्टॉक आदित्य बिर्ला फॅशन अँड रिटेल लिमिटेड, ABFRL असं बोलतो आपण त्याला शॉर्ट मध्ये, 223 रुपयांना त्याचा भाव बंद आहे आज, 224.50 वरती याच्यावर लक्ष ठेवा. 3 नंबरचा स्टॉक याच्यामध्ये डॉक्टर लालपात लॅब, डॉक्टर लालपात मध्ये आज सगळंच लाल झालंय दिवसभर, याच्यामध्ये जर पाहायला गेलो आपण तर मोठी रेड बिअरिश कॅन्डल बनवली आहे, 2333 रुपयांना भाव क्लोज आहे, 2330 खाली पुन्हा डॉक्टर लालपात लॅब मध्ये सेलर्स ऍक्टिव्ह होऊ शकतात. आणि मित्रांनो याच्यानंतर शेवटचा स्टॉक असेल कोल इंडिया लिमिटेड, कोल इंडियामध्ये 227 रुपयांना भाव बंद आहे, मला असं वाटतं याच्या खाली 226 खाली कोल इंडियामध्ये पुन्हा एकदा सेलर्स ऍक्टिव्ह होऊ शकतात. तर या लेवल्सवर तुम्हाला लक्ष ठेवायचं आहे आणि असं प्रॉपर अनालिसिस तुम्ही करा आणि ऍक्टिव्ह राहा इथे सगळ्या गोष्टी जाणून घेण्यासाठी. मला एक सांगा, मिडकॅप निफ्टी बुधवारची एक्सपायरी असते, तुम्हाला जाणून घ्यायचं आहे का त्याचे काय खास खोळगे काय ज्याचे इम्पॉर्टंट पॉईंट्स, तर खाली मिडकॅप निफ्टी अशी कमेंट करा, एक चांगला व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत लवकरच घेऊन येऊ. जर 50 पेक्षा जास्त कमेंट आल्या तर आम्ही उद्याच्या उद्या तुम्हाला घेऊन येऊ, परंतु कमेंट्स आम्हाला 50 पेक्षा जास्त पाहिजेत. आशा करतो व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ आवडला तर लाईक करून पटकन शेअर करायला विसरू नका आणि आपल्या इतर मराठी बांधवांनाही सांगा शेअर मार्केट हक्काचं ठिकाण, शंभूराज खामकर यूट्यूब चॅनल फॉलो करा. थँक्यू.